Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. त्र्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिसा निमतान भारत सरकारान वेगवेगळ्या मळार बऱ्यापैकी कामगिरी केल्ल्या 128 जाणांक पद्म पुरस्कार जाहीर केले. जाहीर पद्म पुरस्कार फावो जाल्ल्यांच्या वळेरेंत देशाचो पयलो चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ सर्गेस्त बिपीन रावत हाचे बरोबर मेडिकल फिल्डात कोव्हॅक्सिन करपी कृष्ण इल्ला, सुचित्रा इल्ला आनी कोविशिल्ड हाडपी सायरस पुनावाला तसोच उत्तर प्रदेशाचो आदलो मुख्यमंत्री सर्गेस्त कल्याण सिंग हांचो आस्पाव आसा. गोंयचो नामनेचो फुटबॉलर गोलकीपर ब्रह्मानंद शांकवाळकराक खेळा मळार पद्म पुरस्कार. मुख्यमंत्र्यान ताका सोशल मिडिया वेल्यान परबी दिली. I'd taken a surprise. I said, "What's happening?" Then messages flowed in fact for the wishes. सांगपाक म्हळ्यार I would like to dedicate this award to first to Almighty, my parents, my entire family connected to me, and the entire Goans during my playing career now till now. सगळ्यांनी इतलो म्हाका सपोर्ट दिल्लो आसा. आध्यात्मिक मळार वावुरपी कुडय तपोभुमीच्या ब्रह्मेशानंद स्वामीकूय पद्म पुरस्कार. मुख्यमंत्र्यान स्वता तपोभुमीर वचून ताका परबी दिली. खरे पाहता हा अवॉर्ड फक्त माझं नाव आहे, परंतु खरा अवॉर्ड आमच्या हा परंपरेचा आहे, ज्याचा विचार कधीच वर्षे झाला नव्हता. बरी मोठी लोक होती, परंतु आज या लोकांनी हा विचार केला आणि त्यासाठी मला या सर्वांचा आदर वाटतो. सामान्यातल्या सामान्य माणसापर्यंत हे पीठ आहे. सामान्यातल्या सामान्य माणसांसाठी काम करताना हे पीठ आपण पाहतो आहोत. कोणीही जाती धर्माचा विचार न करता सामान्यातल्या सामान्य माणसाच्या घराघरात देव, देश आणि धर्म कसा पोहोचेल यासाठी हे पीठ आजवर कार्यरत झालं. आम्ही कुठल्याही बाबतीत कशाच प्रकारे समाजाला तोडण्याचा विचार या पीठाद्वारे कधी घडला नाही, याही पुढे घडणार नाही. ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट.